हाय, हॅलो, नमस्कार. आमूज कॉर्नर मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर मी उज्ज्वल. आज आपण बघतोय डाळ मेथी कशी बनवायची. तर इथे मी एक जुडी घेतलेली आहे मेथीची, स्वच्छ करून. ती आपण धुवून स्वच्छ कापून घ्यायची. ठीक आहे. फोडणीसाठी लसूण, मिरची आणि 2 मीडियम साईजचे कांदे बारीक कापून घेतलेले आहेत. आणि कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आणि त्यामध्ये आपण कांदा, लसूण आणि मिरची एकसाथच टाकलेली आहे. ती व्यवस्थित आपण भाजून घ्यायची. आणि इकडे मी जरा भिजवलेली मुगाची डाळ आहे. मुगाच्या डाळीच्या ऐवजी तुम्ही कोणतीही डाळ वापरू शकता. पण थोडीशी आपण अगोदर भिजायला घालायची. त्याच्यामुळे काय होईल, आपल्या भाजीमध्ये पाणी घालायची गरज नाही पडणार आहे आपल्याला. ओके. तर मी एक 10 मिनटं अगोदर भिजायला ठेवलेली डाळ आणि ती भिजलेली आहे म्हणजे ऑलरेडी आता. तर इथे आपण कांदा आणि लसूण, मिरची भाजून घेतोय. आणि हे ब्राऊन होईपर्यंत भाजून झालं की आपण त्याच्यामध्ये मेथी टाकून देणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने झटपट होणारी अशी भाजी आहे ही. भाकरीबरोबर गरमागरम भाकरी आणि मेथीची भाजी अप्रतिम लागते. तर इथे मी मेथीची भाजी टाकून घेतलेली आहे कढईमध्ये. आणि कांदा, लसूण आणि हे जे भाजलेलं मिश्रण आहे ते आपण मेथीच्या भाजीमध्ये मिक्स व्यवस्थित करून घेऊया. इथे आपण कुठल्याही प्रकारचं पाणी वापरणार नाही आहोत. ओके. तर व्यवस्थित भाजून परतून घेतलं आपण की आपण जेव्हा मीठ टाकू तेव्हा ती लांगचंच पाणी सुटायला लागेल. आणि डाळ आपण वरून टाकणार आहोत. मग मंद गॅसवरती आपण शिजवून घेणार आहोत. कुठल्याही प्रकारचं पाणी नाही वापरणार आहोत. तर इथे मी भिजवलेली मुगाची डाळ टाकलेली आहे. तीही भाजीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. चवीपुरतं मीठ टाकणार आहोत. मीठ टाकलं की भाजीला वाफेने आणि मिठाचं वाफेचं आणि मिठाचं पाणी सुटतं. त्यामुळे भाजीला अतिरिक्त पाण्याची गरज नाही आपल्याला. तरी ते आपण झाकण ठेवून एक 5 मिनिटासाठी मंद गॅसवरती तिला शिजू देऊया. आणि एक 5 मिनिटांनी उघडून बघाल तर आपली भाजी रेडी झालेली असणार आहे. मध्ये आधी आपण चेक करत राहायचंय जेणेकरून करपणार नाही आपली भाजी. तर ओके, आपली भाजी शिजलेली आहे व्यवस्थित. तर आता ही तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत खाऊ शकता किंवा वरण भातावर तोंडी पण लावू शकता. अशा प्रकारे बनवलेली ही डाळ मेथीची भाजी तुम्ही नक्की ट्राय करा. कशी झाली सांगायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा, कमेंट पण करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नंतर नवीन रेसिपीसह. बाय.